विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा लॉकडाऊनची घोषणा झालेली आहे. फरक एवढा आहे की चला ठीक आहे, वीकेंड म्हणजे शनिवारी आणि रविवारी कडक लॉकडाऊन. ओके, इतर दिवशी लॉकडाऊन नाही आहे, पण कोणतं ते कलम, संचारबंदी किंवा जमावबंदी असे आदेश आहेत. आणि स्पष्ट आदेश आहे की कोचिंग क्लासेस प्रायव्हेट पूर्णपणे बंद राहतील. ओके, हे धक्कादायक आहे आमच्यासाठी, लक्षात घ्या. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कितीही झालं तर ऑफलाईन क्लासेसमध्ये जी तयारी होते ती ऑनलाईनमध्ये होणं शक्य नाही आहे. गव्हर्नमेंटच्या लक्षात येत नाही आहे की तुम्ही 10वी आणि 12वीची बोर्ड एक्झाम आहे, बरोबर आहे. निदान 12वीच्या मुलांसाठी तरी कोचिंग क्लासेस घ्यायला परमिशन द्यायला हवी होती. हे महत्त्वाचं होतं, लक्षात घ्या. असू दे, काय हरकत नाही. आता निर्णय तर झालाय, ऑफलाईन क्लासेस बंदच ठेवावे लागतील, बंद ठेवावे लागतील. मी तुम्हाला सांगू का, आमच्या इथं साताऱ्यात जर विचार केला, दिवसभर तुम्ही जर बघितलं तर मार्केटमध्ये प्रचंड गर्दी असते, प्रचंड. आमच्या इथं ना अजिंक्यताऱ्यावर लोक फिरायला असतात किंवा चार भिंतीसारखा एखादा ठिकाण आहे, तिथं लोक संध्याकाळी जातात. जर कालचंच उदाहरण घेतलं, ठीक आहे, मी एका न्यूज रिपोर्टरना फोन केला होता की नक्की विचारत होतो नक्की काय आलंय का सूचना वगैरे. ते सूचना नव्हती आली, पण त्यांनी काय सांगितलं की त्यांनी चार भिंतीच्या परिसराचं एकदा रिपोर्टिंग केलं होतं. टोटल तिथं नाही म्हणलं तरी 500च्या वरती लोक फिरायला आले होते. ओके, प्रचंड गर्दी होती, कोणी मास्क लावत नव्हतं, काय नव्हतं. म्हणजे होतं काय, लोकांनी निष्काळजीपणा दाखवलाय. भीती नाहीशी झालेली आहे कोरोनाची, लक्षात घ्या. पण तुम्ही आज देखील बघा की वयस्कर लोकांसाठी कोरोना घातक आहेच, लक्षात घ्या. मग थोडंसं SOPचं पालन केलंच पाहिजे होतं, पण नाही झालं. पेशंट्स वाढतायत, सगळं ठीक आहे. आता आपण काय करायचं, आपली स्ट्रॅटेजी काय पाहिजे. ओके, ही स्ट्रॅटेजी मी देतोच तुम्हाला, पण त्याच्या अगोदर मला काय सांगायचं आहे बघा. आपलं यशचं जे चॅनल आहे, यश आराध्य, याच्यावरती त्यानं आज दरवेळेस तो मंडे मोटिवेशनमध्ये इंटरव्ह्यू घेतो. गेल्या वेळेस निशांत सरांचा इंटरव्ह्यू होता. ओके, तुम्हाला माहितीच आहे, लक्षात घ्या. त्याच्या अगोदर टॉपर स्टुडंट होते, त्याचं नाव मला पटकन आठवत नाही, पण इंटरव्ह्यू होते. मग आज आपले सह्याद्री इंग्लिश ट्युटरचे साळुंके सरांचा इंटरव्ह्यू त्यानं घेतलाय. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, तो व्हिडिओ बघाच. 8:15 8:30 त्याच्या चॅनलवर तो अपलोड होईल आणि चॅनलचं नावच यश आराध्य आहे. ओके, हे मला सांगणं गरजेचंच होतं, लक्षात घ्या. आता मेन स्ट्रॅटेजी, ऑफलाईन क्लासेस घेता येणार नाहीत, बरोबर आहे. पाठीमागचे 3 दिवस मी काय करतोय की मुलांकडून सगळे फिजिक्समध्ये डेरिव्हेशन्स, एक 50 ते 60 डेरिव्हेशन्स मी तर क्लासमध्ये त्यांच्याकडून दिवसभर थांबवून लिहून घेतले होते. त्यांना एक्सप्लेन केले, लिहायला लावले. दिवसभर मुलं लिहित होते. नाही, मी म्हटलं मला लिहूनच पाहिजेत. ओके, थोडंसं मी चिडल्यासारखंच केलं होतं. त्यांना पाहिजेत म्हणून सांगितलं, लिहाच. ओके, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी केमिस्ट्री सगळ्या डेफिनेशन्स त्यांनी लिहिल्या होत्या, रिॲक्शन सगळ्या लिहिल्या होत्या. आज असं प्लॅनिंग होतं, पुढचं काहीतरी घेऊया आपण, पण बंद ठेवायला लागतोय क्लास. मग मी डिसिजन असं घेतलंय, लक्षात घ्या. ऐका, आता मी तुम्हाला सगळ्यांना काय सांगतोय ते स्पष्टपणे नीट लक्ष द्या, की मी आता असं ठरवलंय की मी तुम्हाला दर 2 तासाला एक व्हिडिओ प्रोव्हाइड करेन. ओके, ती आपली 2 तासाची स्ट्रॅटेजी असणार आहे. मी त्यात व्हिडिओमध्ये 10-15 मिनिटात तुम्हाला एवढे क्वेश्चन्स देईन की जेणेकरून 2 तासात तुमचं कंप्लीट होईल. म्हणजे समजा मी 11 वाजता एखादा व्हिडिओ अपलोड केला, नंतर 1 वाजता एखादा व्हिडिओ अपलोड केला, तर तुम्हाला त्याच्यात मी अभ्यास देईन. ओके, आणि तो 2 तासात तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. ओके, म्हणजे मला काय करायचं आहे, मी सब्जेक्ट पण चेंज करेन. म्हणजे समजा मी एक फिजिक्सचा व्हिडिओ दिला, जगदाळे सर तुम्हाला मॅथ्सचा व्हिडिओ देतील, नंतर मी केमिस्ट्रीचा देईन. म्हणजे दिवसभरात तुमचा ना 1-1, 2-2 टॉपिकची रिव्हिजन परफेक्ट व्हायलाच पाहिजे. आता माझ्या इथं जे ऑफलाईन स्टुडंट आहेत त्यांच्या तर मला ऑनलाईन क्लासेस घ्यावे लागणार आहेत. माझे ऑनलाईन क्लासेस मी झूमवरती नाही घेत. ओके, झूमवरती घेत नाही, लक्षात घ्या. किंवा ते लाईव्ह नसतातच, माझ्या लक्षात घ्या. मी रेकॉर्डेडच व्हिडिओ लेक्चर तयार करतो. ओके, मग माझ्या ऑफलाईनच्या मुलांना जे द्यायचं आहे ते मी यूट्यूबवरच अपलोड करतो ना. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील लोकांना, मुलांना याचा फायदा व्हायला पाहिजे. ओके, म्हणजे मी माझ्या मुलांना जी स्ट्रॅटेजी वापरणार आहे मी तुमच्यासाठी देणार आहे, लक्षात घ्या. ओके, फक्त एवढं आहे की जास्तीत जास्त मुलांबरोबर व्हिडिओ शेअर करा, चॅनल शेअर करा. करताय तुम्ही रोज. अगदी तुम्हाला सांगू का, परवा मी म्हणलं होतं थँक्स फॉर 73,000 सबस्क्रायबर, बघता बघता 74 झाले, ते पण 74 आणि 500 झाले म्हणूया आपण. ओके, आणि मला एक सांगायचं आहे बरं का, कालच्या एका व्हिडिओमध्ये चुकून मी काय म्हणलं बघा, एक क्वेश्चन ना 1996ला आला होता बरं का, आणि मी चुकून काय म्हणलं माहिती आहे का, हा क्वेश्चन खूप जुना आहे, 2096ला आला होता बघा. पण ते एका मुलानं लगेच पॉईंट आउट करून मला लगेच व्हॉट्सअपला आणि कॉमेंटमध्ये लिहिलं होतं.
मला तसा आनंद झाला. चूक झाली होती माझी, पण मुलं बघतायत व्हिडिओ. ओके, आणि तुम्ही बघताय ना माझे व्हिडिओ, तुम्ही मला सपोर्ट करताय. ओके, मग मी तुमच्यासाठी जास्त व्हिडिओ अपलोड करणारच आहे. ओके, एक लक्षात घ्या, अडचणी येत आहेत, माझ्यासमोर पण अडचण होती, लगेच मी यातून मार्ग काढलाय. ओके, काही झालं तरी बाळांनो तुम्हाला घरी बसून ते क्वेश्चन्स करावे लागतील. मग वेळ कशाला घालवायचा आहे, आत्तापासून सुरुवात करूया. याच लेक्चरमध्ये मी काय करतो, तुम्हाला एक टॉपिक घेतो. ओके, आणि 11 वाजेपर्यंत काय करता येईल तुम्हाला, 11 किंवा 10 वाजेपर्यंत म्हणूया आपण. ठीक आहे, तेवढा अभ्यास मी तुम्हाला आत्ता देणार आहे लगेच. चला मग वेळ न घालवता लगेच आजची स्ट्रॅटेजी बघूया आपण. आता सांगतो तुम्हाला मी की आता जे मुलं ना अगदी 7लाच हा व्हिडिओ बघतायत ना, ओके, त्यांच्याकडे वेळ आहे. पण मी ऑब्झर्व केलं की सगळीच मुलं काही 7ला व्हिडिओ बघत नाहीत, काही जण 8ला, 9ला, 10 वाजता बघतायत. ओके, मला सांगायचं काय तुम्हाला की तिथून पुढे सवय काय लावा माहिती आहे का, की सकाळी उठल्या ना पहिला चेक करा आपला व्हिडिओ आलाच असेल. आता समजा तुम्ही 5ला 6ला उठत असेल, ठीक आहे, तो नाही आहे. पण जे रात्री मुलं जागरण करताय त्यांना 8-9 वाजता व्हिडिओ मिळेल. ओके, तुम्ही उठल्या व्हिडिओ बघाच रोज. मी कधीही चुकणार नाहीये, अगदी तुमच्या CET पर्यंत. लक्षात घ्या, सकाळी 7 वाजता व्हिडिओ येणार म्हणजे येणारच. कधी कधी 7 झालं तर 8 होईल, पण नाही, शक्यतो 7ला. बरं, आता मग करायचं काय बघा, आपल्याला 11 वाजेपर्यंत वेळ आहे. फळ्यावर मी जेवढे क्वेश्चन्स दिलेत ना तेवढे फिनिश करायचे मला, आणि परफेक्ट. ओके, म्हणजे माझ्या ऑफलाईनच्या मुलांकडून मी करूनच घेणार आहे. लक्षात घ्या. ओके, मला काही पर्सनली कॉल करावं लागतील, पालकांना सहभागी करून घ्यावं लागेल, आणि पालकांना एक रिक्वेस्ट आहे, ओके, की आता लक्ष द्यावं लागणार आहे, करून घ्यावं लागणार आहे. ओके, बघा, पहिली गोष्ट आपण लॉज करूया आपण. आता तुम्ही म्हणाल हेनरीज लॉ डिलीटेड आहे, पण जरा क्रॉस चेक करा. लक्षात घ्या, नीट बघा कुठला पॉईंट डिलीट केलाय, लॉचं स्टेटमेंट डिलीट केलंय का, नीट बघा. ओके, मग हेनरीज लॉ कराच. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स अतिशय महत्वाचा आहे. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स तुम्हाला सांगू का, की तसं बघितलं तर मी इथं लिहितो, त्याचं एक्सप्रेशन मी लिहिलं नाही पलीकडं, की डेल्टा यू इक्वल्स टू क्यू प्लस डब्ल्यू. ओके, तर तुम्हाला मी सांगू का, 2016 नाही, अगदी त्याच्या अगोदरपासून 2020 पर्यंत, गेल्या वर्षीपर्यंत कुठलाही CETचा पेपर काढा, त्याच्यात तुम्हाला फर्स्ट लॉवरचं या इक्वेशनचा क्वेश्चन विचारलाय. म्हणजे काय सांगू का, आता ॲडियाबॅटिक प्रोसेस असेल, क्यूची व्हॅल्यू 0, मग डेल्टा यू इक्वल्स टू वर्क डन. जेईला पण आलाय की डेल्टा यू इज म्हणलंय, आणि 4 ऑप्शन मध्ये करेक्ट ऑप्शन आहे ॲडियाबॅटिक वर्क. का, डेल्टा यू म्हणजे वर्क डन. का, ॲडियाबॅटिक मध्ये क्यूची व्हॅल्यू 0 असते ना. ऐका, आता आयसोकोरिक प्रोसेससाठी वर्क डन 0, आयसोथर्मल प्रोसेससाठी डेल्टा यू 0. मग त्याप्रमाणे इक्वेशन मध्ये चेंज करा, फर्स्ट लॉ स्टेटमेंट करा. त्यानंतर हेसेस लॉ थर्मोडायनामिक्स मध्ये, लक्षात घ्या. कोहलार्स लॉ, आता सांगू का, जुन्या सिलेबस मध्ये फॅराडेज फर्स्ट लॉ, सेकंड लॉ होतं, ते आता नाहीच आहेत. लक्षात घ्या. बरं, बाकीचे लॉ आहेत डिलीटेड आहेत. लक्षात घ्या, त्याच्यामुळं एवढं करा. आता इंटिग्रेटेड रेट लॉ म्हणण्यापेक्षा नुसतंच रेट लॉ जो आहे त्याचं स्टेटमेंट करा, काय हरकत नाही. ओके, मग हे 5 क्वेश्चन करायला काही ना काहीच वेळ लागणार नाही, ऑलरेडी केलं असेल. आता नसेल केला ना तर करा ना, यातला एक प्रश्न येण्याचे चान्सेस खूप आहेत. लक्षात द्या, एक तरी प्रश्न. आता हे झालं की आपल्याला डेरिव्हेशन्स करायचे. मी तुम्हाला सांगतो, अख्ख्या केमचे डेरिव्हेशन्स मी इथे लिहिलेत, एवढेच करायचे आहेत. गंमत सांगतो तुम्हाला, एवढे डेरिव्हेशन्स तर फिजिक्सच्या एका टॉपिकमध्ये असतात, इथं पूर्ण सिलेबसमध्ये आहेत. लक्षात घ्या, मी ऑर्डर काय सांगतो तुम्हाला बघा, क्रम, की पहिल्यांदा इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, हे येण्याचे चान्सेस खूप आहेत. की K इक्वल्स टू 2.303 अपॉन T, लॉग टू द बेस 10, A0 अपॉन 80, आणि हाफ लाईफ 0.693 अपॉन K. K म्हणजे कोण, रेट कॉन्स्टंट. मग इथं PYQ मध्ये जर बघितलं तर Kचं युनिट सुद्धा बऱ्याच वेळा विचारलंय, रेट कॉन्स्टंटचं. ते ऑर्डरवर डिपेंड आहे. लक्षात घ्या, 0 ऑर्डरसाठी वेगळं, फर्स्ट ऑर्डरसाठी वेगळं. ओके, तुम्हाला सांगू का, ह्याचं एक्सप्रेशन आणि हे 2 फॉर्म्युले तुम्ही केले ना, समजा नाही आलं परीक्षेत, काय हरकत नाही. जर थिअरीमध्ये डिराईव्ह करण्यासाठी नाही आलं तर गॅरंटीनं सांगतो, लक्षात घ्या, 3 मार्काचं न्यूमेरिकल येणारच आहे. मग तुम्हाला हा जेव्हा लॉगचा पार्ट असतो ना, तेव्हा कॅल्क्युलेशन थोडंसं टफ जातं. 2-3 दिवसापूर्वीच मी घेतले ते, मी 2 व्हिडिओज प्रोव्हाइड करतोय खाली केमिकल कायनेटिक्सचे, थोडेसे मोठे आहेत, पण मी अगदी विथ लॉग टेबल त्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलेत. ओके, तुम्ही ते बघू शकताय. ओके, आता होतं काय बघा, तुम्हाला सांगतो, जर तुम्ही CETचे PYQ बघितले ना, तर हा प्रश्न 3 वेळा ऑलमोस्ट रिपीट झालाय. हाफ लाईफ फॉर फर्स्ट ऑर्डर रिएक्शन इज गिवन बाय, आणि असा फॉर्म्युला दिला असतो तो करेक्ट ऑप्शन असतो. मग तुमच्या लक्षात येतं का की सोपं आहे, फॉर्म्युले पण पाठ करा.
ते झालं की थर्मोडायनामिक्स मधलं मॅक्सिमम वर्क डन 2.303 मायनस NRT log to the base 10 V2 upon V1 किंवा P1 upon P2 तुम्हाला माहिती आहे. वर्क डन मायनस पी डेल्टा व्ही. आता सांगू का तुम्हाला मी ह्याचे सगळे जे व्हिडिओ आहेत ना, हे 4 पार्टचे मी डिस्क्रिप्शनमध्ये जे देतोय ना, ते मी ऑलमोस्ट 1-1.5 वर्षापूर्वी तयार केले होते बरं का. खूप छान आहेत व्हिडिओ, पण नवीन होतो त्यावेळेस आवाज खूप असा सॉफ्ट होता म्हणूया आपण, ठीक आहे. दुसरी गोष्ट माईक नव्हता म्हणूया आपण, आणि त्यामुळे थोडेसे तुम्हाला ते जुने वाटतील व्हिडिओ. पण बाळांनो बघा तुम्ही ते व्हिडिओ मी प्रोव्हाइड केलेले आहेत, याच्यावरती अतिशय व्यवस्थित मी ते एक्सप्लेन केलेलं आहे. ओके बर. डेल्टा एच इक्वल्स टू डेल्टा यू प्लस डेल्टा एन आर टी. जरा चेंज करतो, डेल्टा एन जी लिहितो आणि आर टी. याचा पण व्हिडिओ आहे. हे महत्वाचं एक्सप्रेशन आहे एन्थाल्पीचं, लक्षात घ्या. आता इथं प्रश्न सांगतो, डेल्टा टी बी आणि डेल्टा टी एफ. तुम्ही मार्च 2020चा गेल्या वर्षीचा ना पेपर बघा केमिस्ट्रीचा. ज्या दिवशी केमिस्ट्रीचा पेपर होता ना, त्या दिवशी सकाळी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, जाता जाता म्हणूया आपण, आणि त्यात हा प्रश्न दिला होता. तोच आला होता प्रश्न. प्रश्न कसा आहे तो परीक्षेत? डिराइव्ह रिलेशन बिटवीन मोलार मास ऑफ अ सोल्यूट अँड इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट. कसं आहे माहिती का, ऍक्च्युली तुम्हाला फक्त एवढंच लिहायचं आहे की ते इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट आहे ना, ते डायरेक्टली प्रपोर्शनल टू मोलॅलिटी असतं. मग डायरेक्टली प्रपोर्शनल टू मोलॅलिटी मी कॉन्स्टंट घेतला तो के बी. पुढे लिहायचं के बी म्हणजे काय? मोलर इलेव्हेशन कॉन्स्टंट, इबिलिओस्कोपिक कॉन्स्टंट. एम म्हणजे कोण? मोलॅलिटी. मग त्याचा फॉर्म्युला काय येणार? नंबर ऑफ मोल्स म्हणजे गिवन मास अपॉन मोलार मास अपॉन मास ऑफ सॉल्व्हंट इन केजी. केजीच्या ऐवजी ग्रॅम, म्हणून तर हा 1000 फॅक्टर घेतला आहे. मग तुमच्या लक्षात आलं का हा प्रश्न आणि हा प्रश्न अगदी सिमिलर आहे. आता मी तुम्हाला म्हणलं इंटिग्रेटेड रेट लॉ इम्पॉर्टंट आहे, पण हे जे दोन आहेत ते फर्स्ट ऑर्डरसाठी आहेत, आणि हे जे दोन एक्सप्रेशन आहेत ते कोणासाठी आहेत? झिरो ऑर्डरसाठी आहेत. लक्षात घ्या. लगेचच्या लगेच एवढे क्वेश्चन्स करा. आम्ही बाजूला सरकतोय. ओके, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हे कम्प्लीट कराच हे लक्षात घ्या. तुमचं होईल तोपर्यंत मी तुम्हाला 11 वाजता एक टॉपिक प्रोव्हाइड करेन. ओके, कदाचित तो सॉलिड स्टेटचा असेल किंवा कुठलाही. मी IMP क्वेश्चन्स प्रोव्हाइड करेन. मग त्याच्यात जे IMP क्वेश्चन्स प्रोव्हाइड केले ते 2 तासात व्हायला पाहिजेत. 1-2 वाजेपर्यंत दुसरा व्हिडिओ असेल. लक्षात घ्या, दिवसभर व्हिडिओ असतील तुम्हाला, दिवसभर नॉनस्टॉप. ओके, छोटे व्हिडिओ असतील, कमी शिकवलं जाईल, प्लॅनिंग दिलं जाईल तुम्हाला. व्हिडिओ दिल्यानंतर 2 ते 3 तासाचा वेळ दिला जाईल, तेवढ्यात ते कंप्लीट करा. हे लिहिलं ना बाळांनो तुम्हाला, मी तुम्हाला गॅरंटी देतो. लक्षात घ्या की तुम्ही कुठलेही पेपर बघा जुने काढून, तुम्हाला याच्यातले एक्सप्रेशन दिसणारच. 2 तरी क्वेश्चन्स यातले येणार, म्हणजे ऑलमोस्ट 5 मार्काची तयारी होते. 1 तरी लॉ येणारच, म्हणजे ऑलमोस्ट 1 मार्क. म्हणजे आजचं 2 तास अभ्यास करा, 6 मार्क, 7 मार्काची तयारी झाली समजा, तर ते 10% 10% मार्क झाले, हे लक्षात घ्या. ओके, मग आता ते लॉकडाऊन गव्हर्नमेंटला काय करायचं ते करू दे. साध्या नाही, बरेचसे प्रश्न निर्माण होतात मनात रे बाळांनो. तुम्ही सगळं बंद ठेवताय, बरोबर आहे. हा, शाळा कॉलेजेस बंद करायचे, मान्य आहे. क्लासेस बंद करा, मान्य आहे. मग एक्झाम ती कशी कंडक्ट करणार? नाही, ती घेतो आमचं आम्ही. ओके, मग तसंच आम्ही पण सगळ्या ह्याचं पालन करून क्लासेस घेऊ शकतो बाळांनो, लक्षात घ्या. पण परमिशन नाही आहे तर नाही घेता येणार. थोडंसं कसं आहे, सवय लागले कायम मुलांच्यावर राहायची, लक्षात घ्या. त्यामुळे त्याच गोष्टीचा त्रास वाटतोय की मुलंच आपल्यासमोर नाही आहेत. पण जाऊ दे, मी तुमच्याशी कनेक्टेड आहे ना. तुम्हाला खरं सांगू का की तुम्ही सगळ्या गोष्टी माझा ऐकता. परवाच्या व्हिडिओमध्ये मी रिक्वेस्ट केली होती कॉमेंट, तर कॉमेंटमध्ये एवढं मुलांनी हेल्प केली ना सगळ्यांना एकमेकांना की विचारूच नका. आणि निगेटिव्ह कॉमेंट ऑलमोस्ट 0 झालेत. कालचा एक व्हिडिओ 3 दिवसापूर्वीचा मला आश्चर्य वाटतंय, एकही डिसलाईक नाही आहे. नाहीतर अपलोड केला 3-4 डिसलाईक असायचे, कधी कधी जास्त असायचे, पण आता बिलकुल नाही आहेत. तुमचा सपोर्ट आहे. ओके, मी पण आहे तुमच्यावर, लक्षात घ्या, काळजी करू नका. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.